Let's put it this way, guy. Yeah. Yeah, come on. Yeah, lightweight, baby. Asa ne ka kara. Kesh marda. Asha marda. Aka maage ka mara mari karta ki ekada manus daru pela ta type madhe sala asa ni. चेकंदेश मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे फिटनेस बाईट. तर आज आहे डे टू ज्याच्यात आपण घेणार आहे बॅक वर्कआउट म्हणजेच ट्यूजडेला. तर मी तुम्हाला 10 असे एकदम इफेक्टिव्ह वर्कआउट सांगणार आहे बॅकचे ज्याच्यानं तुमची बॅक एकदम वाईड आणि एकदम स्ट्रेटेड बनेल. तर हे वर्कआउट तुमच्या जिममध्ये नक्की फॉलो करा. तर चला व्हिडिओला टाइमपास न करता चालू करू. तर वर्कआउट चालू करण्याच्या पहिले मी आता तुम्हाला वॉर्मअप करून दाखवतो, कारण की लस वर्ग आता भाऊ वॉर्मअप काय करतात. आता वॉर्मअप बी त्याला छोट्या छोट्या गोष्टी सांगण्या पडतात. तर मी तुम्हाला एकदम थोडासा वॉर्मअप करून दाखवतो. तर जास्त काही नाही, तुम्हाला फक्त अशी जम्पिंग करणे, त्यानंतर तुमचा जम्पिंग जॅक, त्यानंतर असे हात, असा हा छोटासा नॉर्मल वॉर्मअप करायचा. आता हा मी तुम्हाला एकदम शॉर्टकटने दाखवला. हेच तुम्हाला फक्त 5 की 10 मिनिटं करणार आहे. आता आपण करू पुढची एक्सरसाइज. आपण अजून एक्सरसाइज नाही करू, अजून तुम्हाला आता स्ट्रेचिंग दाखवतो. हे झालं तुमचं वॉर्मअप. तर स्ट्रेचिंग दाखवतो. तुम्हाला असा टेबल घेणार आहे, दोन हात असे वाईड पकडणे आणि गुडघे या ठिकाणी आणि तुमची बॉडी हे अंदर जाईल पुढे अशी, म्हणजे तुमचा पूरा ताण या बॅकवर पडला पाहिजे या पद्धतीनं. असे तुम्हाला असे 4-5 वेळा असं स्ट्रेच करायचं. तुम्ही 30 सेकंड किंवा 1 मिनिटं केला तरी तुमची बॅक हे रिलॅक्स होऊन झाली. आता तुम्हाला हा स्ट्रेच झाल्यावर आता लस पडायचा प्रॉब्लेम होतो की बॅकच्या दिवशी मी पुशअप मारता. पुशअप मारा पण कसा एक प्रकार असतात, म्हणजे स्ट्रेचच्या दिवशी सिंपल पुशअप असतात, बॅकच्या दिवशी वेगळं पुशअप असतात, बॅक बायसेपच्या दिवशी वेगळं असतात, ट्रायसेपच्या दिवशी वेगळं असतात. आता बायसेपच्या दिवशी मी तुम्हाला सांगेनच, पण आता बॅकच्या दिवशी कोणते पुशअप मारता ते तुम्हाला दाखवतो मी. हे तुमची पोझिशन नॉर्मल, जसे आपण सूर्यनमस्कार मारतो त्या पद्धतीनं पोझिशन घ्यायची. मग मागे जाताना पूर्ण बॅक ताणायची अशी. तुम्ही हे पाय असे फोल्ड केले तर चालतील या पद्धतीनं. मागे जाताना तुमची अशी बॅक स्ट्रेच झाली पाहिजे. तर या वर्कआउटले हिंदू पुशअप म्हणता आणि सूर्यनमस्कार बी म्हणता. तर तुम्हाला तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय म्हणणार आहे. तर आता आपण हा हे झाला आपला नॉर्मल वर्कआउट. आता तुम्हाला अजून एक वर्कआउट दाखवतो. या थोडा इकडे तुमच्या जिममध्ये स्मिथ मशीन असेनच, हा रॉड या लेवलला घ्यायचा आपल्या कमरेचा थोडासा वरते. तर तुमचे हे झाले ग्रीप 1 हिट 2 आणि तुमचे पाय या अँगलने तुमची बॉडी असली पाहिजे, पूर्ण बॉडी खाली सोडायची. हा आपला अजून वॉर्मअप चालू बरं का, अजून आपला वर्कआउट चालू नाही झाले. हे तुमची पोझिशन आली की इकडे येताना अप देन डाऊन देन अप देन डाऊन. हात असे तुमचे वाईडच असले पाहिजे आणि जेव्हा तुम्ही खाली जाताय या पद्धतीनं तेव्हा तुमच्या या बॅकले ताण पडला पाहिजे. तर हे झाले आपले वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग. आता आपण पहिला वर्कआउट चालू करायच्या आधी आपण करणार आहे पुलअप्स. तर पुलअप कशा पद्धतीने करता मी तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. तर आपण आता करू पुलअप्स. तर पुलअपसाठी हा असा वाईड बार असतो, इकडे असं वाईड अँगलनं पकडा, पाय तुमचे एक चिपकेल राहतील, वरते जायचं देन हळू जायचं, असं वरते स्क्वीज करायचं बॅकले देन स्लो डाऊन. तर असे तुम्हाला 12-15 रिपिटेशन करायचे आणि 3 सेट करायचे. आता आपण करू पहिला वर्कआउट. आपला पहिला वर्कआउट घेऊ आपण. हे लाईट पुल डाऊन मशीन आहे, हे तर सगळ्याच्या जिममध्ये असतेच, 99% सगळ्याच्या जिममध्ये असते. तर याच्यामध्ये आपल्याला असा रॉड घेणं आहे लंबा आणि याची आपली ग्रीप राहील वाईड. ह्याची ग्रीप छोटी इकडे पण पकडता इकडे पण पकडता, पण आता आपण प्रॉपर सिक्वेन्सला जाणार आहे. तर आपण पकडणार आहे या वाईड वाईड अँगल पकडणार आहे. तर आता याच्यामध्ये हे असं सीट असते हे पंच, तर हे लॉक करायचं असते. हा जो लॉक असतो हा ताणणा पडतो, लस पुढे करता त्याला फिरवता फिरवणं नाही पडतले, म्हणजे फिरायचा बी असतो. पण आता हा आहे आपला पुलिंगचा, आपल्या जसे पाय आहे त्यानुसार त्याला ॲडजस्ट करायचा. आता हे झालं माझे पाय ॲडजस्ट. आणि आता वेट जे आहे तर वेट एकदम कमी घ्यायचा. आता मी घेतला 25, जास्त वेट जास्त वजन घ्यायचं नाही, जास्त नॉर्मल बनायचा प्रयत्न करायचा नाही. तर आता आपण हा रॉड घेतला आहे आणि पूर्ण वाईट ग्रीप पकडली. आता वर्कआउट कसा करायचा, लस पोडायची सवय काय आहे. या कम ऑन, ये लाईट वेट बेबी, असं नका करा. काय करणार तुम्हाला, एकदम सगळ्यात पहिली पोझिशन पाय फसवले, पहिले बॉडी स्ट्रेट करून घ्यायचा. असे एखादा माणूस दारू पेला त्या टाईपमध्ये सांगायचं नाही, एकदम स्ट्रेट बॉडी राहिली पाहिजे तुमची. आणि तुमची बॅक आहे ते आर्च पाहिजे पूर्ण, चेस्ट तुमची बाहेर निघली पाहिजे, म्हणजे जेव्हा हे खाली येईल तेव्हा तुमची चेस्ट पूर्ण बाहेर निघली पाहिजे. आणि बॅक जे आपली तुमची मागे खाली येताना स्क्विझ झाली पाहिजे आणि मग हळू सोडायचा. वाटलं असतं तुम्ही जोडात आणणार तुम्हाला अशी जोडात आणू शकता आणि पण वरते जाताना हळूच न्यायचं. या सेटचे तुम्हाला 10-15 रिपिटेशन लाईट वेट. जर तुम्हाला जास्त वेट घ्यायचं असेल तर कमी रिपिटेशन घ्या आणि आपण जास्त हेवी वेट घेऊ नका. आणि जर तुम्ही असे थकेल असाल तर पाणी पेत्रा. पहिली गोष्ट वर्कआउट करताना एवढं बोलणं नाही पडतं, मी बोलतो तुम्हाला सांगतो म्हणून मी थकतो आहे. तर मी ॲक्च्युअलमध्ये वर्कआउट करताना कोणाशीच बोलत नाही. थांबा पाणी पिऊ द्या. हां, त्याचे हे 3 सेट तुम्ही तुमच्या जिममध्ये नक्की ट्राय करा. हा सेट इतका इफेक्टिव्ह आहे, जर तुम्ही याच पद्धतीनं वर्कआउट केला ना तुम्हाला मी 100% सांगतो की तुमची बॅक जी आहे ते एकदम अट्रॅक्टिव्ह वाईड बनेल. तर तो तुमच्या जिममध्ये नक्की ट्राय करा. तर आता आपण करू आपला दुसरा वर्कआउट. तर आता आपण सेकंड सेट घेऊ. आपला सगळ्यात नवीन मशीन आहे आपल्या जिममध्ये, जे की भरपूर जिममध्ये नसते. तर ह्या मशीनले असं स्पेसिफिक काही नाव नाही, याला तर डायरेक्ट डेडलिफ्ट लंजेस श्रॉक्स मशीन म्हणता. तर आपण याला नाव देऊ आता सध्यापुरती
आपण जो सेट करतो त्याचे वेट ओवर रो विथ डेडलिफ्ट मशीन. तर आता हे कसा वर्कआउट करायचा ते दाखवतो तुम्हाला. तर सगळ्यात पहिले बघा, याला दोन लॉक आहे. हा हा येलो लॉक आणि हा हा पुलिंगचा लॉक आहे आणि हा टाईट करायचा लॉक आहे. इकडे पुल केला हे वरते होते. आता हे आपण वरती ॲडजस्ट केला आणि हा लॉक करून द्यायचा इकडे. इकडून याला लूज केला, सेम दोन्ही घ्यायचे करून दिलं लॉक. त्याच्यानंतर हा झाला खालची सिस्टीम, आता हे झाली वरची. इकडे तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीनं तुमच्या हाईटनुसार तुम्ही सेट करू शकता. आता हे झाले सेट. आता हा कसा वर्कआउट करायचा ते पहा नक्की व्यवस्थित. सगळ्यात पहिले त्या मशीनचा सेंटर लूक बघायचा, जसं आम्ही उभा आहे पाहून घ्या. त्याच्यानंतर हे पोझिशन तुम्ही इकडे पकडू शकता, जर तुम्ही चांगले वाईड आहे एकदम लक्कडा चांगले तर इकडे बघू शकता. पण आता मी काही जास्त बॉडी बिल्डर नाही आहे, नॉर्मल माणूस आहे तुमच्यासारखाच. हे तुमची पोझिशन पाहिजे आहे माझे, हे वाईड आहे. त्यानंतर बॅक अशी नाही आहे, बॅक पूर्ण आतमध्ये आहे, चेस्ट बाहेर आहे, बॅक अंदर आहे आणि पूर्ण स्क्वीज झालेला आहे मी. हे पोझिशन तुमची इकडे जेव्हा मी पकडेल ना तेव्हा फक्त हा या पार्टवर प्रेशर येईल. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की कोणत्या ठिकाणी मला ताण येतोय ना, आणि जेव्हा वरती येईल तेव्हा बरोबर बॅकच स्क्वीज होईल फक्त. लाईक दॅट सेम लॅट पुल डाऊन सारखं, वरते येताना जोड्यात, खाली येताना स्लो, वरते येताना जोड्यात, खाली येताना स्लो. तर याचेसुद्धा 10 ते 12 रिपिटेशन लाईट वेट सोबत. आता मी कितीची प्लेट घेतली, फक्त हे 7.5 किलोची प्लेट आहे आणि दोन्ही साईडनं 7.5 7.5. तुम्ही तुमच्या पद्धतीने वेट घ्या, तुमच्या ना किती घेवा ते त्यानुसार. तर आता करू आपण तिसरा वर्कआउट. तर आपण हा वर्कआउटसुद्धा याच मशीनवर करणार आहे, लॅट पुल डाऊनच्या. याच्यात आपण आता तिसरा वर्कआउट करणार आहे, ज्याचं नाव आहे सीटेड रो. तर सीटेड रोसाठी स्पेशली लोक हे कडी वापरतात, जे की सगळ्या जिममध्ये असतेच. पण मी तुम्हाला याच्यापेक्षा नवीन काहीतरी सांगणार आहे. तर हा या पद्धतीचा रॉड असतो, जास्त जिममध्ये नसतो पण बऱ्यापैकी जिममध्ये असतो. पाहून घ्या, हा रॉड खूप कामात येतो आपल्या, कारण की इकडे दोन ग्रीप राहतात, याची वाईड ग्रीप आहे, बॅकसाठी सर्वात परफेक्ट आहे. तर जर कोणाच्या जिममध्ये नसेल तर त्याच्या ओनरला हा रॉड बोलून घ्यायला हवा. एकदम परफेक्ट रॉड आहे, एकदम बेस्ट रॉड आहे. तर याच्यानं वर्कआउट कसा करता सीटेड रोचा तो नक्की पहा. तर सगळ्यात पहिले हे पाय इकडे पाय ठेवायची पोझिशन आहे, लेस पुरायची काय सवय आहे ते इकडे पाय ठेवा असे बादशाहसारखे. तर तो आपल्याला बादशाह बनणं नाही, आपल्याला प्रॉपर पद्धतीने वर्कआउट करून एकदम हळूहळू बॉडी बनवायची आहे. एकाच दिवसात आपल्याला आर्नोल्ड बनायचं नाही आहे. हे झालं लॉक आणि इकडे पाय ठेवले की सेम जसं मी तुम्हाला आता सांगलं होतं, तुमची बॅक स्ट्रेच, पाय स्ट्रेट आणि हात तुमच्या असे वाईड. आणि मागे येताना जोडा देऊ द्या थोडंसं, जेवढं मॅक्झिमम मागे नेता येईल तेवढं द्या. इकडे छातीवर नका घ्या, इकडे असं थोडा तुमच्या ॲप्स किंवा पोटाच्या ठिकाणी आणा आणि स्लो डाऊन. बॅक स्ट्रेच छाती पुढे आणि मागे बॅक स्क्वीज, स्लो डाऊन, स्क्वीज, स्लो डाऊन. हा झाला तुमचा ह्या रॉडचा पहिला वर्कआउट. आता मी तुम्हाला दुसरा ऑप्शन सांगतो. हे इकडे ग्रीप असते, इकडे पकडा, बिलकुल याच ग्रीपवर पकडता, इकडे नका पकडता. इकडे पकडासाठी तो छोटा रॉड आहे, तुम्ही तिच्यानं वर्कआउट करू शकता. तर तुम्ही ना पकडलं तर त्याच्यामध्ये पण सुद्धा सेम तसंच, स्क्वीज, स्लो डाऊन, स्क्वीज, स्लो डाऊन. वेट तुम्हाला जास्त घ्यायचं नाही, वेट नॉर्मलच ठेवायचं आहे. आणि याचे तुम्हाला 10 ते 15 रिपिटेशन करायचे आणि 3 ते 4 सेट करायचे. तर आता आपण बघू चौथा वर्कआउट. आता आपण चौथा एक्झरसाइज घेणार आहे, बेंट ओवर रो विथ डंबेल. आणि याच्याच अल्टरनेटिव्ह मी तुम्हाला सांगणार आहे ते जे मशीन, ज्याचं नाव मी तुम्हाला सांगलं, स्पेसिफिक नाव नाही आहे त्या मशीनवर. तर सगळ्यात पहिले हा सेट करायचा, पहिले तुम्हाला असा टेबल पाहिजे, फ्लॅट टेबल असला नाही तर हायडेस्ट टेबल आहे. आता तो दुसरा कुठे गेला काय माहीत. तर तुम्हाला मी हा जो आहे तो दाखवतोय. तर पाहून घ्या, याच्यामध्ये तुम्हाला हा पाय जो आहे हा स्ट्रेट असला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या पायाचा जे 90 डिग्री हा कोण आहे ना टोक, हा इकडे फिक्स करून द्यायचा काय. त्याच्यानंतर हे तुमचा पाय स्ट्रेट हा कोणा लागला, देन तुमची बॅक पूर्ण स्ट्रेट. लेस पुरायला प्रॉब्लेम होतं हा वर्कआउट करताना, तर व्यवस्थित पोझिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर तुमचा आला हे डंबेल, लक्षात ठेवा पार्ट बाहेर काढा नका, पार्ट तुमची अंदरच पाहिजे. या पद्धतीनं तुमची पोझिशन पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही नॉर्मल तिकडे पाहू शकता आरशात आणि हा वर्कआउट परफॉर्म करू शकता या पद्धतीनं. जेव्हा तुमचा हात खाली जाईल तेव्हा तुमचा फक्त बॅकचा मसल, त्या बॅकच्या मसलनेच ताण आला पाहिजे या पद्धतीनं. आणि वरती येताना या तुमची पोझिशन अशी 90 डिग्री असली पाहिजे. या पद्धतीनं बॅकले बिलकुल फरक नाही पडला पाहिजे, म्हणजे तुमची स्ट्रेचची स्ट्रेच पाहिजे. हा 90 डिग्री तुमची डिग्री बदलली नाही पाहिजे. लस पुरायची काय सवय, हे असे मारता, हे असे मारता, काय मागे काय मारामारी करता की एकदम नॉर्मल. या पद्धतीनं वर्कआउट करा तुम्ही. हळूहळू वर्कआउट केल्याने बी बॉडी बनते तुमची, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. तुम्ही हळूहळू वर्कआउट करा ना, काही घाबर करता. सेम या आताचे 10 ते 12 रिपिटेशन आणि सेम पोझिशन ह्या पायाचे सुद्धा. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही उजवा हाताचा वर्कआउट परफॉर्म करता त्या टायमाला तुमचा डावा पाय इकडे असला पाहिजे. जेव्हा डावा हात असतो तेव्हा उजवा पाय असला पाहिजे. तर याच्यामध्ये मी सुद्धा तसंच बॅक स्ट्रेट, पाय स्ट्रेट, देन परफॉर्म. तर याचे सुद्धा 10 ते 12 10 ते 12 वर्कआउट दोन्ही हाताचे आणि 3 सेट. आता करू आपण याचा अल्टरनेटिव्ह वर्कआउट, म्हणजेच लेफ्ट राईट. काय प्रॉब्लेम होतो की टेबल फुल असता पोरं सगळे मारताय, आता काय मारू असं होते. तर त्याच्यासाठी आपल्याला नवीन ऑप्शन आहे. चला तुम्ही या मॅम आगे तुम्हाला दाखवतो. आता जे तुम्हाला मशीन दाखवलं तुम्ही ना, त्याच्यावर सुद्धा तुम्ही एकदम बेस्ट अशा पद्धतीनं हा वर्कआउट करू शकता. याच्यावर तसे पाहिले तर
15 ते 20 वर्कआउट होता, तर मी ते तुम्हाला याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवी या मशीनवर कसे कसे वर्कआउट होतात. पण आता तुम्हाला बॅकचे काय काय होतं ते दाखवून देतो. हे हा तुमचा येलो लॉक इकडे बी आहे, याला पुल करा. त्यानंतर हे असं बाहेर निघते, याला लॉक करा. त्यानंतर इकडे तुमचं लूज करा, पुल करा डाऊन, परत लॉक करा. आता हा वर्कआउट परफॉर्म करताना पहिले हे पोझिशन आहे का पहा व्यवस्थित. त्यानंतर हात तुमचा इकडे ठेवा, हा तुमचा पाय 90 डिग्री आणि हा पाय स्ट्रेट. आणि हे पोझिशन सेम बिलकुल तुम्ही सीटवर पाय ठेवता त्या पद्धतीनं 1 2 इकडे स्थान येतो बरोबर, बाकी कुठे स्थान येत नाही. आणि हा वर्कआउट इतका सोपं आहे, ह्या मशीनवर इतका इफेक्टिव्ह आहे. तुम्ही जर आता हे ज्याच्या जिममध्ये आहे त्यांना नक्की ट्राय करा, आपल्या जिममध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. तर याचे तुम्हाला लाईट वेट घ्यायचे आणि दोन्ही हाताचे 10 ते 15 रिपिटेशन असे 3 ते 4 सेट करायचे. तर चला आता आपण करू 5वा वर्कआउट. तर आता आपण 5व्या वर्कआउटमध्ये करणार आहे स्ट्रेट आर्म पुल डाऊन विथ धिस मशीन. म्हणजे कोणी केबल क्रॉसवर करते तर कोणी, या मशीनचं नाव आहे फंक्शनल ट्रेनर. तर बऱ्याचशा इकडे असे प्रकार आहे मशीनचे, तर तुम्ही कोणत्या याच्यावर करताय तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यानंतर असा रॉड असला आता फारच छान, ह्याच्यात हा हा सर्क्युलर होतो. त्याच्यानंतर लेस पुढे हा वर्कआउट मोठ्या बारनं करता, जो आपण लॅट पुल डाऊन करतो त्या बारनं. पण आपण आता ह्याच याच्या करणार, कारण की याचा स्पिंडल जे एकदम सुपर आहे. तर याच्यात आपण अटकू, देन पोझिशन तुम्ही पाहता. हे तुमचे हात असे किंवा असे तुमच्या पद्धतीने ठेवा. त्यानंतर तुमचे हे पाय असेल हे फोल्ड, बॅक तुमचे नेहमीप्रमाणे अंदर. आणि हा वर्कआउट करताना खालते बॅक स्क्वीज, पुढे सोडताना तुमची बॉडी सेम तशीच राहील. वरती जाताना फक्त हा जो बॅकचा पार्ट आहे हा तुमचा ताणाला पाहिजे. पहा याच पद्धतीनं 1 2 या पद्धतीनं हा वर्कआउट परफॉर्म करायचा आहे. याच्यात तुम्ही नॉर्मल हेवी वेट घेऊ शकता, कारण की ह्या वर्कआउटला इझी जाते थोडं. तर याचे तुम्हाला 12 ते 15 रिपिटेशन करायचे, 3 सेट करायचे. तर हा वर्कआउट जर तुमच्याकडे असा रॉड नसेल तर तुम्ही सेम ह्या दोरीनंसुद्धा करू शकता. या पद्धतीनं जेव्हा तुम्ही खाली असाल तेव्हा थोडीशी दोरी वाईट जाईल आणि बॅक जे आहे ते स्क्वीज होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, बॅक वर्कआउट करताना तुमची बॅक ही अंदरच पाहिजे. जर तुम्ही ना अशी बॅक थोडीशी बाहेर काढली तर तुम्हाला त्याची सवय होईल आणि तुमची पाठ हे नेहमी नेहमी दुखत राहील. तर आता आपण करू पुढचा वर्कआउट नंबर 6. तर आता आपण 6वा वर्कआउट करणार आहे टी बार, जो की तुमच्या जिममध्ये टी बारची मशीन असेल किंवा लस कोणाच्या जिममध्ये मशीन नसते तर ते असा रॉड लावता. एकदम देसी स्टाईल आहे, असा रॉड लावून त्याचा एका ठिकाणी असा फसून द्यायचा किंवा त्याचं थोडंसं लॉक पण भेटतो, त्याच्यात तुम्ही रॉड फसू शकता. आपण तो सध्या अंदाने आपण आणणार आहे लवकरच. तर हे तुमचं आता हे मी 10 किलोची प्लेट घेतली, तुम्ही जास्त घेऊ शकता तुमच्यानुसार, पहा तुम्ही कसं घेता. त्याच्यानंतर तुमचे हे पाय बेंड राहणार आहे, हे बॅक स्ट्रेट राहणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं बॅक स्ट्रेटच पाहिजे. ग्रीप तुमची या पद्धतीने राहील किंवा अशी राहील किंवा तुम्ही अशी पण पकडू शकता. आता मी तुम्हाला अशीच दाखवतो. आणि हा वर्कआउट परफॉर्म करताना हे तुमच्या हात स्ट्रेट, बॅक स्ट्रेट, देन अप स्लो डाऊन, अप स्लो डाऊन. तुमची बॅक मागे स्क्विज झाली पाहिजे आणि हा तुमचा बॅकचा हा पार्ट पूर्ण स्ट्रेच झाला पाहिजे. तर आता तुम्हाला नवीन गोष्ट सांगतो की या सेटले लिव्हर बेंट ओव्हररो सुद्धा म्हणता. फक्त पोराले याच्याविषयी टी बार म्हणता हेच माहीत असेल, तर याले लिव्हर बेंट ओव्हररो हे सुद्धा म्हणता. याचे तुम्हाला करणार आहे 12 ते 15 रिपिटेशन आणि याचे करायचे 3 ते 4 वर्कआउट. आता आपण करणार आहे 7वा वर्कआउट, ज्याचं नाव आहे सिंगल आर्म स्टँडिंग केबल रो. तर त्याच्यासाठी आपल्याला अशी पुली लागणार आहे आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला दोन लॉक हे लूज करायचं, पुल करायचं, देन डाऊन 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 इकडे अटकायचं, तुमच्या पद्धत हाईटनुसार अटकायचं. त्यानंतर हे लावून द्यायचं इकडे असं मस्तपैकी. देन हे पोझिशन वेट कमीच घ्या, आर्नोल्ड बनू नका. त्यानंतर बॅक अंदर, पाय फोल्ड मारताना या पद्धतीनं वर्कआउट करायचा. तुम्ही थोडं खाली बघू शकता, आता मी नेहमी माझ्या पद्धतीने घेतला आहे. हा हात मागे येताना रोटेट होईल आणि मागे स्क्वीज होईल आणि हा बॅक खाली असा पुढे निघेल. सेम या हाताना मी हाताशिवाय तुमचं काहीच हल्लं नाही पाहिजे, जास्त विचार करू नका. फक्त हातच हल्ला पाहिजे आणि म्हणजे बॅक वगैरे तुमचं जे आहे सगळं शरीर तसं तसं पाहिजे पुतळ्यासारखं. गो बॅक गो फ्रंट, गो बॅक गो फ्रंट, म्हणजे परफॉर्म फक्त तुमचा इकडे झाला पाहिजे. म्हणजे हा जे आहे तुमचा बॅक तो स्थानाला पाहिजे. तर हा वर्कआउट तुम्ही परफॉर्म करू शकता या रॉड्समध्ये सुद्धा. म्हणजे या तुम्हाला ऑप्शन आहे, एक तर तुम्ही सिंगल हँड करू शकता, डबल हँड ह्या मोठ्या रॉड्सवर सुद्धा करू शकता. तो कशा पद्धतीनं तो मी दाखवून देतो, नाही तर तुम्ही म्हणताना सांगलं फक्त काय यार तू सांगतो फक्त दाखवत नाही, पाहून घ्या. आता तुम्ही दोन हाताची एनर्जी लावताय तर वेट वाढवलं पडेल, कारण की तुमची ताकद वाढून नाही, तुम्ही झुंजासन शक्तिमान हे मी वाढवलं. आता पहा ह्याची पोझिशन, आता याला थोडंसं खाली करणं पडेल कारण की दोन एवढ्या वरती परफॉर्म व्यवस्थित होणार नाही. हे झालं लॉक. सेम या पद्धतीनं वाईट ग्रीप पकडायची, ह्या पद्धतीनं एकदम मस्त इफेक्टिव्ह सेट आहे, नक्की ट्राय करा. ह्याचेसुद्धा 12 ते 15 रिपिटेशन, मागे वर्कआउट करताना स्विच करायचं. चला आता आपण करू पुढचा वर्क. तर आपण आता 8वा वर्कआउट करणार आहे युनिलॅटरल पुल डाऊन, ज्याच्यासाठी आपल्या असेल लागणार आहे 2 पुली. आणि हा वर्कआउट फक्त परफॉर्म होईल तर तुमच्या केबल क्रॉस मशीनवर किंवा अशा या फंक्शनल ट्रेनरवर. तर या साईडला पहिले सगळ्यात पहिले 2 लावून द्या. हे लावून ह्या वर्कआउट करताना मी तुम्हाला दोन्ही साईडनं सारखे वेट पाहिजे,
हे झाले तुमचे इकडून 3 प्लेट लावला मी ना, इकडून लावला 3 प्लेट, आपली 1 प्लेट आहे 5 किलोची. त्याच्यानंतर आता हा वर्कआउट करताना इकडे पकडा, इकडनंतर इकडे पकडा, सेंटरला अशी बसून जा, या पद्धतीनं बसा किंवा या पद्धतीने बसा. तुमच्या गुडघ्याखाली काहीतरी कपडा किंवा सीट ठेवा जेणेकरून तुमच्या गुडघ्या लागणार नाही. आता हे आपली मॅट नरम आहे त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, इंजुरी होऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी ठेवा नाही तर म्हणसान की भाऊ असा वर्कआउट सांगला आणि मॅट गुडघे सोल आले असं नका करा. तर आता हा वर्कआउट करताना हे खाली येतील, या पद्धतीनं स्क्वीज होईल बॅक, देन स्लो अप, स्पीड डाऊन, स्लो अप. आता तुम्ही असा मी परफॉर्म करू शकता, स्लो अप, डाऊन, स्क्वीज, बॅक स्ट्रेट, स्लो अप. याचे तुम्हाला करायचे 12 ते 15 रिपिटेशन, किंवा तुम्ही डायरेक्ट 20 रिपिटेशनचे 3 सेट सुद्धा घेऊ शकता किंवा 4 सेट सुद्धा घेऊ शकता. आता आपण करू नवा वर्ग. तर आता आपण सेकंड लास्ट एक्सरसाइज घेणार आहे आपली, 9वी एक्सरसाइज, ज्याचं नाव आहे चेस्ट सपोर्ट डंबेल रो. त्याच्यासाठी आपल्याला असं सीट लागणार आहे ॲडजस्टेबल. इकडे हे येलो लॉक आपला पुल करणार आहे, त्यानंतर या अँगलला तो लॉक करणार आहे, त्यानंतर तुम्हाला या पद्धतीनं या सीटवर स्लिप व्हायचं आहे या पद्धतीनं. त्यानंतर जास्त हेवी वेट तुम्हाला घ्यायचं नाही. आता मी घेतला 5 किलो, त्यानंतर इकडे मी 5 किलो, आणि हा वर्कआउट या पद्धतीनं परफॉर्म करतो. अरे बापरे, थांबा 2 मिनटं, सांगतो तुम्हाला काय झालं. तर असं तुमच्या गळ्यामध्ये काही लॉकेट असलं तर काढून घ्या, नाही तर चेस्ट तुमची डायरेक्ट खाऊन टाकेल. आता मला एका जोडात घेतलं, तुम्ही विचार नाही करणार, जास्त हिरोपंती पण करू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला लॉकेट उतरायचं त्या ठिकाणी उतारून द्या. तर आता हा वर्कआउट आपण परफॉर्म करू. हे पोझिशन असली पाहिजे तुमची बॅक स्ट्रेट, आणि हा जो तुमचा बॅकचा या साईडचा पार्ट आहे तो असा ताणायला पाहिजे, देन अप, स्लो डाऊन. पायाची पोझिशन पहा तुम्ही कशा पद्धतीनं आहे, मी बसलेला नाही आहे. अप, स्लो डाऊन, त्याचे 15 ते 20 रिपिटेशन करायचे आणि 3 ते 4 सेट करायचे. चला आता आपण आपला आता शेवटचा एक्सरसाइज करूया. तर आता आपण सगळ्यात शेवटचा एक्सरसाइज करणार आहे, ज्याचं नाव आहे बेंट ओवर रो विथ स्मिथ मशीन. हे तुमची स्मिथ मशीन, तुमच्या जिममध्ये स्पेशल स्मिथ मशीनसुद्धा असू शकते. आपल्या जिममध्ये कॉम्बो आहे फंक्शनल ट्रेनर विथ स्मिथ मशीन. तर आता याच्यात तुम्हाला वर्कआउट कसा परफॉर्म करायचा दाखवतो. सगळ्यात पहिले त्याला अनलॉक करा या पद्धतीनं, देन डाऊन हिअर, देन लॉक हिअर. आता ही तुमची पोझिशन झाली, तर तुमची ग्रीप अशी असू शकते, अशी असू शकते. तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला अशी दाखवतो, म्हणजे अशीच परफॉर्म करा शकतो. हे तुमचे पाय दोघी समांतर असले पाहिजे, त्यानंतर याला अनलॉक करा, पूर्ण लूज सोडा. तर आता तुमची पोझिशन, म्हणजे हा रॉड तुमचा जाईन खाली, आणि तुमची जी पोझिशन असेल, म्हणजे तुमची बॉडी रॉड जेव्हा खाली जाईल तेव्हा तुमची बॉडी पुढे जाईल, आणि हा रॉड तुमचा बॉडी सगळी जशीची तशी पुतळ्यासारखी येईल. आपल्या बिलकुल कपड्याच्या दुकानाच्या बाहेर जसा राहतो त्या पद्धतीनं फक्त हात वरते जाते आणि मान तुमची पुढे असली पाहिजे. अप, स्क्वीज, स्लो डाऊन, अप, स्क्वीज, स्लो डाऊन, अप, स्क्वीज, स्लो डाऊन. एकदम ब्युटिफुल वर्कआउट आहे, म्हणजे इतका सुपर वर्कआउट आहे तुमच्या बॅकच्या कटिंगसाठी, वाईड अँगलसाठी. हा नक्की ट्राय करा. याचे तुम्हाला 15 ते 20 रिपिटेशन करणे आणि 3 ते 4 सेट करायचे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या जिममध्ये हा सेट नक्की ट्राय करा. तर हे होते आपल्या बॅकचे सगळ्यात प्रॉपर सिक्वेन्सनुसार सगळ्यात इफेक्टिव्ह वर्कआउट. तुम्ही तुमच्या जिममध्ये नक्की ट्राय करा. म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट 10 वर्कआउट सांगले बॅकचे, तुम्ही त्याच्यापैकी कोणतेही 5 किंवा 6 वर्कआउट करा, याच्यामध्ये तुमचा पूरा बॅक वर्कआउट फिनिश होतो आहे. तर हे डे 1 टू डे 6 वर्कआउट सीरीज जी आहे ते मी तुम्हाला जर दिसत नसेल आपल्या चॅनलमध्ये तर मी तुम्हाला प्लेलिस्ट तयार करून देत आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तिकडे मी तयार केलेली आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आपल्या चॅनलला प्रेम देत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय खानदेश.